बर्फासारख्या गार असलेल्या प्रचंड शिळा चहू बाजूनी माझ्या अंगावर सरकत आहे. मला चेंगूर मारण्यासाठी, माझा चुराडा करण्यासाठी. पण मी असा मरणार नाही. मी बाहेर पडणार आहे. या वाड्याच्या बाहेर, या नगराच्या बाहेर, या संसाराच्या बाहेर. गगनदाट अरण्य तुडवीत, मध्यरात्रीचा काळोख फोडीत माझा रथ जाणार आहे धावत आणि धडपडत. पाणलोटाच्या भविष्य वेगानं पिसाट श्वापदासारखा, पिसाट हिंस्त्र श्वापदासारखा. पण प्रेमासारख्या कोमल भावनांना माझ्या आयुष्यात आता जागा उरलेली नाही. क्षमा, माझ्या हाताने मी त्या कुस्करून टाकल्या आहेत. माझ्या अंतःकरणाला एकदा सवय होती प्रेम करण्याची, पण आता ती नाहीशी झाली आहे. मला आता स्त्रीचं फक्त शरीर समजतं, तिचं मन समजत नाही. स्त्री ही माझ्या दृष्टीनं केवळ एक व्यसन आहे आणि अशा व्यसनाच्या रूपाने येणाऱ्या स्त्रियाच मला माझ्या स्वभावावर सहन होतात, इतर नाही. तुझाच रानोमाळ फिरणाऱ्या हिंस्त्र पशुला देखील एखादी जागा अशी लागते की जिथं त्याला विश्रांतीसाठी मान टाकता येईल. जे आहे ते कबूल करण्याची आपल्याला भीती वाटते आहे महाराज. हो, असेल कदाचित. जंगलातील जनावर क्रूर असतात तशी भित्री असतात. मला माझ्या भेकरपणाची जाणीव आहे. क्षमा, आकाशात मेघांची गर्जना आणि विजांचा लखलखाट सुरू होतात. भयभीत होऊन पळत सुटलेले वाघ आणि सिंह मी पाहिलेले आहेत. त्या भयग्रस्त वाघाप्रमाणे त्याच्यासारख्या देवयानीसारख्या थोर माणसापासून माझं मन सतत दूर पळत असतं. आणि धावून धावून थकलेला हे मन शर्मिष्ठे का कोणास तुझ्या सहवासाचा निवारा शोधित तुझ्याकडे येत. क्षमा, तूही माझा धिक्कार का करत नाहीस? तुझ्या दुर्दैवाला पारावर आहे. तुझ्या भावनेला मी कोणत्याही प्रकारचं उत्तर देऊ शकत नाही आणि देणारही नाही. आपण माझ्यावर प्रेम करावं असं मी कधी म्हटलं नाही आणि म्हणणारही नाही. माझ्या अधिकाराची सीमा मी जाणते. अधिकार, सृष्टीच्या पलीकडे अधिकाराचे जो कोणी व्यवहार ठरवित असेल त्याला इतर सर्व काही माहित असेल, पण प्रेमाचा धर्म मात्र त्याला उमगलेला नाही एवढं खरं. ज्या क्षणी प्रेम करण्याचे आणि करून घेण्याचे अधिकार निर्माण होतात त्या क्षणी प्रेम नष्ट होतं आणि नुसते अधिकाराचे पोलादी साखर दंड शिल्लक राहतात. काचून काचून परस्परानं ठार मारण्याचे अधिकार. महाराज, माझ्या गळ्याची शपथ आहे तुम्हाला. जाऊ दे क्षमा, जाऊ दे. हे विचार नको आहे. तू राजकन्या असून दासी झाली आहेस. मी माणूस असून जनावर झालो आहे. कधी कधी वाटतं की हे सारं चूक आहे. माझ्या राजेशाही मंचकावर नव्या नव्या शरीरांचा कुस्करा करत, मद्याचे खट एका मागून एक पोटात रितवताना, जंगलातील जनावर मारताना किंवा नग्न वारांगणाचे नाच पाहताना केव्हा तरी एकदम काळजात तयार केल्यासारखी वेदना होते आणि वाटतं की सारखं पळत सुटावं. विचार नको आहेत मला. क्षमा, माझ्यासाठी एक गाणं म्हणजे. हो, आपण सांगा तर. मला आता संगीत हवं आहे. यातनाने भरलेली माझी जाणीव नष्ट करून मला स्वरमय करून टाकणारं क्षमा, मला संगीत हवं आहे. हवा तो शाप देऊ. म्हणजे ही खार नाही, ही नागिण आहे. दातात कालकुटाचं विष ठेवून बेसावत जगात वावरणारी भयानक नागिण आहे. महाराज, आपण जरा. अरे ही उद्दाम नागिण केव्हा आपल्या दातातील विषाचा चुळका बाहेर टाकील आणि माझा सर्वनाश करील याचा आता नेम आहे. महाराज, आपण मंदिराकडे परत चालावं हेच करा. माझा मद्याचा कैफ आता उतरला आहे. शरीर भोगाच्या ज्या कैफात मी गेले कित्येक दिवस स्वतःला बुडवून घेतलं होतं तोही आता उतरला आहे. म्हणजे आपला आत्मा आता जागृत होऊ लागला आहे.
हो, माझा आत्मा आता जागृत झाला आहे. देवयानीनं माझ्या शिरावर मृत्यूची अब्दागी उभी केली म्हणून असेल कदाचित. पण मी आता जागा झालो आहे. मला आता जे करायला हवं ते मी आता करणार आहे. विदूषका, तू माझा मित्र ना? होय महाराज. मग आत्ताच्या आता राजपुरोहिताकडे जा आणि त्यांना सांग, मध्यरात्री उलटण्यापूर्वी सापडेल तो मूर्त शोधून काढा आणि लग्न लावायची सर्व तयारी ठेवा. महाराज